lecture, we're discussing about the cardiac cycle. Basically, this cardiac cycle article is depend upon the previous concept, that is the conduction system of the heart and flow of blood through the heart. या दोन गोष्टींवरती डिपेंड असणार आहे. एनसीईआरटीचा पेज नंबर 284 आणि पेज नंबर 285 यांच्यावर हे जे आर्टिकल आहे हे आर्टिकल आहे. त्याचबरोबर स्टेट बोर्ड जे आहे आपलं, तर त्या स्टेट बोर्ड मध्ये सुद्धा हे जे आर्टिकल आहे तर हे आर्टिकल आपल्याला पाहायला मिळतं. इट इज व्हेरी इझी आर्टिकल, समजण्यासाठी हे खूप सोपं आहे जर तुम्हाला प्रिव्हियस दोन कन्सेप्ट माहित असतील तर. कंडक्शन सिस्टीमचा जर आपण विचार केला हार्टच्या, तर कंडक्शन सिस्टम ऑफ हार्ट इज मेनली प्रेझेंट ऑफ नोडल टिश्यूज. द फर्स्ट नोड दॅट इज अ एसए नोड. पहिला जो आहे तर त्याला आपण एसए नोड म्हणतो. हे दोन आर्टिकल आपण एकूण एकासोबत मिक्स करूया. फ्लो ऑफ ब्लड थ्रू द हार्ट अँड द कंडक्शन सिस्टम ऑफ द हार्ट. त्याच्यावरूनच आपल्याला कार्डियक सायकल जी आहे तर ती कार्डियक सायकल इझिली समजू शकते. ठीक आहे. पहिल्यांदा आपण म्हणतो की देयर इज अ प्रेझेन्स ऑफ एसए नोड अँड एसए नोड इज प्रेझेंट जस्ट बिलो द सुपिरियर व्हिना केवा. हा या ठिकाणी प्रेझेंट असणारा एसए नोड असणार आहे. We know that the atrias are mainly the receiving chambers of the heart which receives deoxygenated and oxygenated blood simultaneously. So the right atria is filled by deoxygenated blood. The blood is collected with the help of the superior vena cava, inferior vena cava and coronary sinus. Simultaneously at the same oxygenated blood is also collected here in the left atria. Left atria is filled by oxygenated blood which comes from the lung and it is collected into the left atria with the help of 4 pulmonary veins. त्या 4 pulmonary veins च्या साहाय्याने लेफ्ट एट्रिया जो आहे ह्या लेफ्ट एट्रिया मध्ये ऑक्सिजनेटेड ब्लड जे आहे तर ते ऑक्सिजनेटेड ब्लड भरल्या जाईल. When the both atrias are filled by deoxygenated as well as oxygenated blood, then the SA node initiates the wave of contraction. That electrochemical impulse is initiated by the SA node and this wave of contraction spread on both atria simultaneously by the speed of 1 meter per second. दोनही एट्रियावर वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन जे आहे तर ती सायमल्टेनियसली स्प्रेड होणार आहे. As well as this wave of contraction is passed towards the AV node which is present at the joining of atria and ventricle in that atrioventricular septum in the right atrium. Here is a presence of that AV node. Now the AV node receive that wave of contraction within 0.03 seconds. This AV node delay that wave of contraction for 0.1 second. This delay ensures that the atrias undergoes complete contraction. Wave of contraction या ठिकाणी arrested condition मध्ये राहिली. किती वेळासाठी? 0.1 सेकंदांसाठी. म्हणजे याचा अर्थ आहे की एट्रियाला कॉन्ट्रॅक्शन मध्ये किती वेळ राहावं लागतं? 0.1 सेकंदांसाठी एट्रिया हा कॉन्ट्रॅक्शन मध्ये राहणार आहे. Then the wave of contraction is passed towards the AV bundle. त्याच्यानंतर वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन जी आहे तर ती एव्ही बंडल कडे पास केला जाईल बाय इन्क्रीजिंग इट्स स्पीड. त्याची स्पीड वाढवल्या जाईल अँड द स्पीड इज 1.5 to 4 मीटर पर सेकंद. ओके. परंतु ही वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन इथे एव्ही बंडलला देण्याच्या आधी दोनही एट्रिया कॉन्ट्रॅक्शन मध्ये कम्प्लिटली गेलेले असले पाहिजे. When the wave of contraction is released from the AV node and it is passed towards the AV bundle, then the atria again undergoes relaxation. एट्रियाचं काम संपलं, एट्रिया रिलॅक्सेशन मध्ये जायला मोकळे झाले परत आता. Okay. Then the wave of contraction is passed towards the AV bundles. AV bundle immediately enters into the interventricular septum and it gets divided into 2 branches. तो जसा त्या इंटरव्हेंट्रिक्युलर सेप्टम मध्ये येईल तो एव्ही बंडल 2 भागांमध्ये डिवाइड करून टाकला जातो. कुठले 2 भाग? राईट अँड लेफ्ट ॲट्रिओव्हेंट्रिक्युलर बंडल्स. राईट आणि लेफ्ट अशा 2 प्रकारचे जे बंडल्स आहेत ते बंडल्स या ठिकाणी तयार केले अँड ऑन द सरफेस ऑफ दीज बंडल्स देयर इज अ प्रेझेन्स ऑफ द परकंजी फायबर्स. काय प्रेझेंट असणार आहेत? परकंजी फायबर जे आहेत तर ते परकंजी फायबर्स प्रेझेंट असतील. नाउ द वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन इज स्प्रेड इन द वॉल ऑफ बोथ ventricles. Now ventricles start their contraction
आता ज्या व्हेंट्रिकल्स आहेत तर त्या व्हेंट्रिकलचं जे कॉन्ट्रॅक्शन आहे ते कॉन्ट्रॅक्शन सुरू झालं. वी नो दॅट द व्हेंट्रिकल्स अंडरगोज कॉन्ट्रॅक्शन फ्रॉम डाऊनवर्ड टू अपवर्ड. खालून वर त्यांचं जे कॉन्ट्रॅक्शन असणार आहे तर ते खालून वरच्या डायरेक्शनने असणार आहे. When the ventricles undergoes contraction, the wall of ventricle apply pressure on the blood. So the blood is moved in the upward direction. So the first event is takes place, that is the closing of these valves. AV valves get closed. Now blood is again under tremendous pressure. So this blood apply pressure on the semilunar valves which are present here in the opening or in the origin of this pulmonary aorta and systemic aorta. These semilunar valves get open and blood is pumped into the pulmonary aorta and systemic aorta. That means now blood leave the ventricles. Blood ने ventricle जे आहेत तर त्या ventricle सोडायला सुरुवात केली. But when the contraction of these ventricle is completed, then ventricles undergoes the process of relaxation. आता ventricle जे आहेत तर त्या काय व्हायला लागतील, त्या रिलॅक्स व्हायला लागतील. आणि ज्यावेळेला व्हेंट्रिकल ह्या रिलॅक्स होत असतात, then there is a great chance for the reverse flow of blood. तो वापस येण्याचे चान्सेस असणार आहेत. and to prevent that reverse flow of blood from major artery to ventricle, the semilunar valves again get closed. ह्या काय होऊन जाणार आहेत, ह्या बंद होऊन जाणार आहेत. These are the rhythmic or these are the regular events which takes place in the heart, in the working of heart. हे कंटिन्युअसली हार्ट मध्ये चालत राहणार आहे. आणि याच्यामध्येच आपल्याला सापडतंय एक रिदमिक, एक रेग्युलर इव्हेंट जी आपल्या हार्ट मध्ये चालतंय, अँड दॅट इज कॉल्ड ॲज अन कार्डियक सायकल, जिला आपण कार्डियक सायकल म्हणणार आहोत. ह्याच गोष्टींवरून हार्ट मध्ये चालणारी जी काही कार्डियक सायकल आहे ती कार्डियक सायकल आपल्याला शोधून काढता येते. वी नो दॅट आवर हार्ट बीट्स 70 to 75 टाइम इन 1 minute. एका मिनिटामध्ये आपल्या हार्टबीट किती असतात? 70 ते 75च्या दरम्यान आपले हार्टबीट असतात. आपण जनरली म्हणतो 72 हार्टबीट आपले असतात, पण एक्झॅक्टली प्रत्येकाचेच 72 असतील असं सांगता येत नाही. म्हणून आपण एका रेंज मध्ये देऊयात 70 to 75 बीट्स पर मिनिट. एका मिनिटामध्ये तुमचं हार्ट हे जवळपास 70 ते 72 वेळा ह्या ज्या पंपिंग आहेत ह्या पंपिंग करत राहतं. आपल्याला कार्डियक सायकलचा अभ्यास करत असताना एका हार्टबीट मध्ये काय होतं ह्याचा विचार करावा लागतो. एका मिनिटाचा नाहीये. एका मिनिटामध्ये 70 ते 75 बीट्स होतात, परंतु एका बीट मध्ये काय होतं, हार्टचं जे एक कॉन्ट्रॅक्शन आणि एक रिलॅक्सेशन आहे, ह्या एका कॉन्ट्रॅक्शन आणि एका रिलॅक्सेशनला आपण हार्टचं एक बीट म्हणतो. दॅट इज अ सिंगल हार्ट बीट. आणि या सिंगल हार्ट बीट मध्ये काय काय इव्हेंट्स घडतात, तर त्या इव्हेंट्स म्हणजे आहेत तुमच्या कार्डियक सायकल. ती काय असणार आहे, ती तुमची कार्डियक सायकल जी आहे तर ती कार्डियक सायकल असणार आहे. इथे आपण थोडेसे नावं जे आहेत तर ते नावं बदलूयात. आता आपण थोडेसे मोठे झालो, आपण आता 12वीला येतोय, त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्शन हा शब्द बालवाडीचा आहे, रिलॅक्सेशन हा शब्द सुद्धा बालवाडीचा आहे. कार्डिओलॉजिस्ट जे शब्द वापरतात ते शब्द आपण आता वापरूयात. That is systole and diastole. Contraction of the heart chambers is known as systole. त्याला काय म्हणलं जातं, त्याला systole असं म्हणलं जातं. And relaxation of the heart chamber is known as diastole. त्याला काय म्हणलं जातं, त्याला diastole म्हणलं जातं. Systole and diastole. Contraction of the heart chambers is called systole. And relaxation of the heart chambers is known as diastole. We know that all the 4 chambers of heart not undergoes systole simultaneously. 4च्या 4ही चेंबर एक साथ कॉन्ट्रॅक्शन मध्ये जातात का? एक साथ कॉन्ट्रॅक्शन मध्ये जात नाही. Atrias undergoes systole simultaneously in a synchronized manner. एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन सायमल्टेनियसली होत असतं. बोथ एट्रियाज अंडरगोज कॉन्ट्रॅक्शन सायमल्टेनियसली, ते एकाच वेळेला कॉन्ट्रॅक्शन मध्ये जातात. बट द एट्रियल कॉन्ट्रॅक्शन इज ऑलवेज फ्रॉम अपवर्ड टू डाऊनवर्ड. त्यांचं कॉन्ट्रॅक्शन नेहमी वरून खाली असतं. देन व्हेन द एट्रियल सिस्टॉली, दॅट मीन्स द एट्रियल कॉन्ट्रॅक्शन एंड्स, then the atrial relaxation, that means the atrial diastole is started. कॉन्ट्रॅक्शन झाल्याच्या नंतर एट्रिया काय होतात, परत एकदा रिलॅक्सेशन मध्ये जातात.
Okay, so atrial systole and atrial diastole, that means the contraction of atria and relaxation of atria. Both the ventricles undergoes contraction simultaneously. दोन्ही ज्या व्हेंट्रिकल्स आहेत तर त्या दोनही व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन कसं होतं, सायमल्टेनियसली होत असतं. ओके, अँड द कॉन्ट्रॅक्शन ऑफ व्हेंट्रिकल इज नोन ॲज व्हेंट्रिक्युलर सिस्टॉली. व्हेंट्रिकलच्या कॉन्ट्रॅक्शनला आपण व्हेंट्रिक्युलर सिस्टॉली असं म्हणतो. अँड रिलॅक्सेशन ऑफ द व्हेंट्रिकल इज कॉल्ड व्हेंट्रिक्युलर डायस्टॉली. आणि व्हेंट्रिकलच्या रिलॅक्सेशनला व्हेंट्रिक्युलर डायस्टॉली असं म्हणलं जातं. So atrial systole, atrial diastole, ventricular systole, ventricular diastole, systole for contraction, diastole for relaxation. हे जे शब्द आहेत तर हे शब्द आपण वापरणार आहोत. आणि आता आपण डायरेक्टली एंट्री करणार आहोत ती म्हणजे आपल्या ह्या कार्डियक सायकल मध्ये. कार्डियक सायकल मध्ये आपण स्टडी करणार आहोत हार्टचा फक्त एक बीट. काय स्टडी करायचं आहे आपल्याला, हार्टचा एक बीट जो आहे त्या एका बीट मध्ये काय काय इव्हेंट्स घडतात त्या इव्हेंट्स आपल्याला शोधून काढायचे. आज आवर हार्टबीट्स आर 72 बीट्स पर मिनिट. एका मिनिटामध्ये जर तुमचे हार्टबीट 72 वेळा होत असतील तर एक बीट होण्यासाठी किती वेळ लागतो? अ सिंगल बीट ऑफ हार्ट इज कंप्लीटेड इन 0.8 सेकंड्स. एका बीट साठी लागणारा वेळ किती आहे तर एका बीट साठी लागणारा वेळ हा 0.8 सेकंदांचा असतो. सो वन कार्डियक सायकल इज कंप्लीटेड इन दॅट 0.8 सेकंड्स. ही किती वेळामध्ये होत आहे? ही 0.8 सेकंदामध्ये एक कार्डियक सायकल कंप्लीट केल्या जाते. कार्डियक सायकल जर आपल्याला शिकायची असेल तर सुरुवातीला आपण विचार करूयात आपल्या हार्टच्या 4 चेंबरचा. अँड ऍट द इनिशियल स्टेज ज्यावेळेस आपण हार्टला पॉज करणार आहोत, हार्टला आपण काय करूयात, हार्टला आपण पॉज करूयात. एका कंडिशनला आपण हार्टला पॉज करूयात. सपोज दिस इज आवर हार्ट, हिअर वी पॉज आवर हार्ट. हार्टला आपण इथे थांबवलंय. थोडासा व्हिडिओ जो आहे आपला हा व्हिडिओ आपण पॉज करून टाकला. हा जर व्हिडिओ आपण पॉज केला आता तर आपल्याला लक्षात येतं की हिअर इज अ प्रेझेन्स ऑफ दीज 4 चेंबर्स and no wave of contraction is present on any chamber of the heart. Now all 4 chambers of the heart are present in relaxed condition. हार्टचे जे 4ही चेंबर आहेत तर ते सुरुवातीला कशा कंडिशन मध्ये आहेत? रिलॅक्स ठेवूयात 4ही चेंबरला. नंतर काम त्यांच्याकडून सुरू करून घेऊया. म्हणजे एका विद्यार्थ्याला आपण भाषण करण्यासाठी उभं केलं, आल्याच्या नंतर तो लगेच भाषण करतो का? नाही, तो स्टेजवर येतो, थोडा वेळ रिलॅक्स होतो, थांबतो 2-4 सेकंद आणि त्याच्यानंतर तो भाषण करायला सुरुवात करतो. आल्याला त्याला काही करता येत नाहीये, तो पाहतो फक्त. म्हणून आपण जे हार्टला पॉज केलंय ना तर ते पॉज केलं अशा कंडिशनला की हार्टच्या कुठल्याच चेंबरवर वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन प्रेझेंट नाहीये. न एट्रिया कॉन्ट्रॅक्शन मध्ये आहेत न की व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्शन मध्ये आहेत. ऑल द चेंबर्स ऑफ हार्ट आर नाउ इन रिलॅक्स स्टेट. सगळे रिलॅक्स आहेत. व्हेन द एट्रियाज आर इन रिलॅक्स कंडिशन देन द एट्रियल फिलिंग इज स्टार्टेड. ज्यावेळेस एट्रिया ह्या रिलॅक्स कंडिशन मध्ये असतात म्हणजे एट्रियावर कुठेही कॉन्ट्रॅक्शन नाहीये त्यावेळेला एट्रियाची जी फिलिंग आहे तर ती फिलिंग सुरू असते. When the atrias are present in a diastole condition, atrial diastole, then the filling of blood is started. आता इथे प्रेझेंट असणारा हा आपला राईट एट्रिया जो आहे हा राईट एट्रिया पूर्णतः रिलॅक्स आहे. म्हणजे तो पूर्णतः एक्सपांड झालेला आहे, पूर्णतः फुगलेला आहे. इट इज एम्प्टी. And left atria is also in relaxed state. So right atrium receives deoxygenated blood with the help of veins. Superior vena किंवा inferior vena किंवा coronary sinus fills here the deoxygenated blood which is collected from the different body parts. Now the left atrium is also in relaxed state. Left atrium जो आहे तर तो left atrium सुद्धा relaxed condition मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. Now the left atrial filling is also started. When the left atria is in diastolic condition, then the filling of the left atria is also started and left atrium is filled by oxygenated blood which is collected from lungs with the help of these 4 pulmonary veins. जो की 4 पल्मोनरी वेनच्या साहाय्याने या ठिकाणी ऑक्सिजनेटेड ब्लड जे आहे तर ते ऑक्सिजनेटेड ब्लड हे कलेक्ट केल्या जाईल. परंतु आता जर आपण विचार केला व्हेंट्रिकल्सचा, the ventricles are also present in relaxed state.
त्या सुद्धा रिलॅक्स कंडिशन मध्ये आहेत. आणि आपल्याला माहित आहे एक गोष्ट की व्हेन द व्हेंट्रिकल्स आर प्रेझेंट इन रिलॅक्स कंडिशन देन द सेमिल्युनार व्हाल्व्स आर क्लोज्ड. सेमिल्युनार व्हाल्व कशा असणार आहेत? त्या क्लोज असणार आहेत. सेमिल्युनार व्हाल्व्स आर क्लोज. व्हॉट अबाउट द अट्रिओव्हेंट्रिक्युलर व्हाल्व? When all four chambers of heart are in relaxed state, जर ते रिलॅक्स असतील तर त्यावेळेला या सेमिल्युनार व्हाल्वची कंडिशन काय असते? कशा असतात त्या? सेमिल्युनार व्हाल्व्स आर नॉट कम्प्लिटली क्लोज्ड. ह्या पूर्णतः क्लोज नसतात. ह्या कशा असणार आहेत? ह्या थोड्या फार ओपन राहणार आहेत. कारण की एट्रियामध्ये येणारे जे ब्लड आहे, हे एट्रियामध्ये येणारे ब्लड थोडंफार प्रेशर या एव्ही व्हाल्व जे आहेत म्हणजे ट्रायकस्पिड आणि बायकस्पिड व्हाल्व वर ते अप्लाय करतं. आणि ट्रायकस्पिड आणि बायकस्पिड व्हाल्व काय होतात? थोड्याशा ओपन राहतात. आणि ज्या वेळेला एट्रिया भरणं सुरू असतं, एट्रियाची फिलिंग सुरू असते, त्याच वेळेला ब्लड फ्रॉम एट्रिया इज ऑल्सो पास्ड हिअर इनटू द व्हेंट्रिकल्स. ते जे ब्लड आहे तर ते जवळपास एट्रियामधून व्हेंट्रिकल मध्ये सुद्धा पासिंग सुरू असते. आता आपण काय कंडिशन बघितली होती की ऑल द फोर चेंबर्स ऑफ हार्ट इन रिलॅक्स कंडिशन. कुठे कॉन्ट्रॅक्शन आहे का? कुठेच कॉन्ट्रॅक्शन नाहीये. सगळेच्या सगळे चेंबर जे आहेत तर ते रिलॅक्स कंडिशन मध्ये आहेत. एट्रियाची फिलिंग सुरू होती आणि ज्या वेळेला एट्रिया भरणं सुरू होतं त्याच वेळेला एट्रियामधून ब्लड व्हेंट्रिकल मध्ये सुद्धा पास करणं सुरू झालेलं होतं. दॅट इज अबाउट 70% ब्लड इज फिल्ड इन व्हेंट्रिकल्स व्हेन द एट्रियाज आर इन रिलॅक्स कंडिशन. ज्यावेळेस तुमच्या एट्रिया ह्या रिलॅक्स कंडिशन मध्ये असतात त्यावेळेला ह्या ज्या सेमिल्युनार व्हाल्व आहेत तर ह्या सेमिल्युनार व्हाल्व तुम्हाला अट्रिओव्हेंट्रिक्युलर व्हाल्व जे आहेत ट्रायकस्पिड आणि बायकस्पिड व्हाल्व, तर ह्या व्हाल्व तुम्हाला बंद कंडिशन मध्ये पाहायला मिळत नाहीत. ह्या थोड्याफार ओपन असतात. आणि ह्या ओपन असल्यामुळे जरी हार्टचे चारही चेंबर रिलॅक्स कंडिशन मध्ये असतील तरी सुद्धा एट्रियामधून ब्लड कुठे आणल्या जाणार आहे? व्हेंट्रिकल मध्ये. किती पर्सेंट ब्लड? अबाउट 70% ब्लड इज पास्ड फ्रॉम एट्रिया टू व्हेंट्रिकल. And when the atrias undergoes contraction, ज्या वेळेला एट्रिया पूर्णतः भरल्या जात आहेत आणि ज्या वेळेला एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन सुरू होतं, then when the atrias undergoes contraction, then these AV valves get completely open and 30% blood is passed into the ventricles again. ज्यावेळेस एट्रिया रिलॅक्स कंडिशन मध्ये होत्या त्यावेळेस 70% ब्लड एट्रियामधून व्हेंट्रिकल मध्ये आणलं आणि एट्रियाचं जर कॉन्ट्रॅक्शन झालं तर उरलेलं जे 30% ब्लड आहे ते सुद्धा व्हेंट्रिकल मध्ये पास केला जाईल. म्हणजे आता तुमच्या व्हेंट्रिकल कशा झाल्या? 100% फुलफिल झाल्या, त्या भरल्या गेल्या. म्हणजे ज्या वेळेला तुमचं हार्ट हे पूर्ण रिलॅक्स कंडिशन मध्ये असतं, चारही चेंबर हे रिलॅक्स कंडिशन मध्ये असतील, त्यावेळेस एट्रियाचं भरणं सुरू असतं. एट्रियल फिलिंग इज स्टार्टेड. And when the atrias are filled by blood, at the same time, simultaneously, blood from atria enters into the ventricle because these AV valves are not completely closed. They are somewhat open. त्या थोड्याफार ओपनच असणार आहेत कारण की वरून येणारं ब्लड थोडंफार प्रेशर तर एव्ही व्हाल्व वर अप्लाय करेलच. आणि एव्ही व्हाल्व आपल्याला माहिती आहे कुठे ओपन होता? तो व्हेंट्रिकल मध्ये. म्हणून ब्लड जे आहे तर ते खाली येणार आहे. किती टक्के ब्लड आणलं जातं? 70% ब्लड. आणि उरलेल्या 30% ब्लड साठी एट्रियाला कॉन्ट्रॅक्शन मध्ये जावं लागतं. आता जर आपण इथे हार्टला पॉज केलेला आहे तर आपल्याला लक्षात येतं की एव्ही व्हाल्व म्हणजे ट्रायकस्पिड आणि बायकस्पिड व्हाल्व कशा आहेत? त्या थोड्याफार ओपन आहेत. परंतु कुठल्या व्हाल्व आहेत ज्या कम्प्लिटली क्लोज कंडिशन मध्ये पाहायला मिळतात? तर सेमिल्युनार व्हाल्व जे आहेत तर ह्या सेमिल्युनार व्हाल्व ह्या कम्प्लिटली क्लोज कंडिशन मध्ये असणार आहेत. आता इथून पुढे आपण आपल्या कार्डियक सायकलला रन करूयात. आपण हार्टची पहिली कंडिशन बघितली की हार्टचे चारही चेंबर आपण कसे ठेवले? रिलॅक्स कंडिशन मध्ये ठेवले. आता आपण आपल्या कार्डियक सायकल मध्ये होणाऱ्या ज्या इव्हेंट्स आहेत तर त्या इव्हेंट्सचा विचार करूयात. आता एट्रिया ब्लडने भरल्या गेलेल्या आहेत. एट्रियाज आर फिल्ड बाय ब्लड बिकॉज एट्रियाज आर इन रिलॅक्स कंडिशन. अवर हार्ट इज लाईक द स्क्विझिंग बॉटल. लक्षात घ्या एक गोष्ट काय, हा कन्सेप्ट खूप महत्वाचा. आपला हार्ट एखाद्या स्क्विझिंग बॉटल सारखे. स्क्विझिंग बॉटल म्हणजे पाण्याची जी बॉटल असते ना आपली की जी दबते, त्या दबणाऱ्या बॉटल सारखा आहे. जर तुम्ही त्या बॉटलला पूर्णतः क्रश केलंय, असं दाबून धरलंय आणि त्याच्यामध्ये जर पाणी भरत असाल तर पाणी भरलं जातं का? नाही. परंतु जर तुम्ही त्या बॉटलवर कुठेच प्रेशर अप्लाय केलेलं नाहीये आणि मग जर तुम्ही त्या बॉटलमध्ये पाणी भरत असाल
तर त्या बॉटलमध्ये पाणी जे आहे तर ते पाणी भरलं जातं, बरोबर आहे. इथे सुद्धा सेम कंडिशन आहे. एट्रिया रिलॅक्स आहेत म्हणून एट्रियाची जी फिलिंग आहे तर ती फिलिंग सुरू आहे. एट्रिया पूर्णतः भरल्या गेल्या. आता कार्डियक सायकलच्या पहिल्या इव्हेंटचा आपण विचार करूयात. कुठला असणार आहे तुमच्या कार्डियक सायकलचा फर्स्ट इव्हेंट? व्हेन द एट्रियाज आर कम्प्लिटली ऑर फुल्ली फिल्ड बाय deoxygenated blood at the right side and oxygenated blood at the left side, then the SA node which is present here, this SA node initiate the wave of contraction and the wave of contraction spread on both atria simultaneously and the contraction of atria is started. And contraction of atria is always upward to downward. एट्रियाचं जे कॉन्ट्रॅक्शन आहे तर ते नेहमीसाठी कसं होणार आहे? वरून खालच्या साईडने ते कॉन्ट्रॅक्शन होणार आहे. एट्रियाज अंडरगोज कॉन्ट्रॅक्शन. When the atrias undergoes contraction from upward to downward, then the atrial walls which undergoes the contraction, these atrial walls apply pressure on blood. यांच्यामध्ये काय भरल्या गेले? यांच्यामध्ये ब्लड जे आहे तर ते ब्लड भरल्या गेलेलं आहे. आता ते जे ब्लड आहे त्या ब्लडवर एक प्रेशर अप्लाय केलं जाईल. When the pressure is applied on the blood, we know that blood is always flow from higher pressure area to lower pressure area. Now the blood comes in the downward direction. Now this blood apply pressure on the tricuspid and bicuspid valve. या ज्या व्हाल्व आहेत या व्हाल्ववर वरच्या साईडने ब्लड जे आहे तर ते ब्लड प्रेशर अप्लाय करायला लागेल. And when the pressure is applied, the bicuspid and tricuspid valve get open. एव्ही व्हाल्व जे आहे तर त्या एव्ही व्हाल्व काय होतात? त्या एव्ही व्हाल्व्स ओपन झाल्या. नाउ हियर इज द प्रेझेन्स ऑफ दॅट एव्ही व्हाल्व अँड ऑन द एव्ही व्हाल्व द प्रेशर इज अप्लाय. नाउ द एव्ही व्हाल्व्स गेट ओपन्स इनटू द ventricle and about 30% blood is passed into the respective ventricles. 30% ब्लड जे आहे तर त्या ज्या रिस्पेक्टिव्ह व्हेंट्रिकल्स आहेत तर त्या रिस्पेक्टिव्ह व्हेंट्रिकल्स मध्ये काय केलं जाईल? पास केलं जाईल. आता जर आपण इथे हार्टला पॉज केलं तर काय काय कंडिशन लक्षात येतात? एट्रिया कशा आहेत? एट्रियाज आर इन कॉन्ट्रॅक्शन. एट्रिया कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेल्यात. सो दिस वन इज एन एट्रियल कॉन्ट्रॅक्शन. एट्रिया झालेल्या पाहायला मिळतात आपल्याला कॉन्ट्रॅक्ट. ओके. जर तुम्ही बायकस्पिड आणि ट्रायकस्पिड व्हाल्वचा जर विचार केला, ही आहे तुमची बायकस्पिड व्हाल्व, दिस वन इज युअर ट्रायकस्पिड व्हाल्व. ह्या व्हाल्व कशा झाल्या? तो ह्या व्हाल्व आपल्याला ओपन झालेल्या पाहायला मिळतात आणि ब्लड जे आहे तर ते एट्रिया मधून कुठे येत आहे? ते ब्लड एट्रिया मधून व्हेंट्रिकल मध्ये येतं. सो ड्युरिंग द एट्रियल सिस्टॉली, आता कंडिशन आपण वापरूयात. एट्रियल सिस्टॉली, एट्रियाज आर इन कॉन्ट्रॅक्शन and when the atrial systole is takes place, then the AV valves get open and blood from atria is passed into their respective ventricles. The blood ventricle मध्ये pass झालं. This is the first event which takes place in the cardiac cycle. कार्डियक सायकल सुरू झाल्याच्या नंतर जी पहिली इव्हेंट होते दॅट फर्स्ट इव्हेंट इज नोन ॲज एट्रियल सिस्टॉली. तर आपण एट्रियल सिस्टॉली म्हणतो. आणि एट्रियल सिस्टॉली साठी लागणारा टाइम किती असतो? एट्रियाला कॉन्ट्रॅक्शन मध्ये राहण्यासाठी टाइम किती मिळतो? तर तो टाइम मिळणार आहे 0.1 सेकंदांचा. हा 0.1 सेकंदांचा वेळ एट्रियल सिस्टॉली साठी का? एवढा कमी वेळ का? कारण की एट्रिया छोटे चेंबर्स असतात, त्यांना खूप लॉंग डिस्टन्सला ब्लड पंप करायची गरज पडत नाही. थोड्या वेळासाठी जरी कॉन्ट्रॅक्ट झाला तरी ब्लड खाली येतं. बरं, एट्रिया ज्यावेळेस भरणं सुरू असतं ना त्याच वेळेस एट्रिया मधून व्हेंट्रिकल मध्ये ब्लड सुद्धा सुरू होतं. म्हणजे हे फुटके चेंबर्स आहेत. आपण एखादा रांजण आहे त्या रांजणाला भरायला लागलो आणि त्या रांजणाला काढून छिद्र पण पाडून ठेवलंय. जेवढं आपण भरायला थोडं थोडं पाणी तर लीक होतच चाललंय. एट्रियाची फिलिंग ज्यावेळेस सुरू असते ना त्याच वेळेस ब्लड व्हेंट्रिकल मध्ये सुद्धा पास होत असतं. आणि एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन झाल्याच्या नंतर जवळपास 30% ब्लड एट्रिया मधून कुठे पास केलं जातं? व्हेंट्रिकल मध्ये पास केलं जातं. म्हणजे तुमच्या एट्रियाला खूप वेळ कॉन्ट्रॅक्शन मध्ये राहण्याची गरज आहे का? नाहीये. म्हणून 0.1 सेकंदांसाठी कॉन्ट्रॅक्शन सफिशियंट आहे. पण 0.1 सेकंदच का? त्याचं उत्तर सापडतं आपल्याला कंडक्शन सिस्टीम मध्ये. Because we know that the AV node delay the wave of contraction for 0.1 second. आणि जेवढा वेळ AV node ती wave of contraction स्वतःकडे ठेवेल
अरेस्टेड कंडिशन मध्ये तेवढाच वेळ मिळणार आहे एट्रियाच्या कॉन्ट्रॅक्शन साठी. म्हणून एट्रियाचा जो कॉन्ट्रॅक्शन टाइम आहे, एट्रियल सिस्टोली इज फॉर 0.1 सेकंड. Because for 0.1 second, AV node delay the wave of contraction and that is the time for the atrial systole. तो जो वेळ आहे तर तो वेळ एट्रियल सिस्टोली साठीचा असणार आहे. ओके. At the end of atrial systole, atria undergoes the process of relaxation. ज्या वेळेला एट्रियल सिस्टोली एंड होणार आहे, म्हणजे आता 0.1 सेकंदांचा टाइम निघून गेला, आता ज्या कॉन्ट्रॅक्ट झालेल्या किंवा सिस्टोली मध्ये गेलेल्या ज्या एट्रिया होत्या, ह्या एट्रिया काय होतील होता, आता ह्या दमादमाने रिलॅक्सेशन मध्ये जायला लागेल. अँड दॅट रिलॅक्सेशन इज नोन ॲज एट्रियल डायस्टोली. त्याला काय म्हणतो आपण, त्याला आपण एट्रियल डायस्टोली असं म्हणतो. बघा आपले पुस्तक, मग ते कुठलंही पुस्तक असू द्या, ते तुमचं एनसीईआरटी असू द्या किंवा तुमचं ते स्टेट बोर्डचं पुस्तक असू द्या, एक व्हॅल्यू देतात तुम्हाला आणि ती व्हॅल्यू कुठली आहे, एट्रियल सिस्टोलीची. एट्रियल सिस्टोली, एट्रियल सिस्टोली इज फॉर 0.1 सेकंड आणि आपण ती पाठ करून ठेवतो. दुसरी एक व्हॅल्यू आपल्याला इथे काढता येते, कार्डियक सायकलला वेळ किती लागतो, टोटल कार्डियक सायकलला. एक कार्डियक सायकल होण्यासाठी वेळ लागतो किती, 0.8 सेकंदांचा. आणि या 0.8 सेकंदापैकी 0.1 सेकंद जो टाइम आहे ना, तर तो एट्रियाच्या कॉन्ट्रॅक्शन साठी लागतो. बघा आपण इथे हे एक सर्कल ड्रॉ केलं, दिस इज द सायकल. ह्या सायक्लिक इव्हेंट आहेत आणि याला आपण 0.8 सेकंद मध्ये डिवाइड करून टाकलं, 0.1 to 0.8 सेकंद. ओके. याच्यामध्ये जो आतला पोर्शन आपण दाखवला, दिस वन इज अन एट्रिया, आणि बाहेरचा जो पोर्शन दाखवला हा दाखवला आपण व्हेंट्रिकलचा. ओके. आता ह्या 0.8 सेकंदापैकी एट्रियाचं जे कॉन्ट्रॅक्शन आहे म्हणजे सिस्टोली ही 0.1 सेकंदांसाठी असते, फॉर 0.1 सेकंद. आणि हे 0.1 सेकंदांसाठी कॉन्ट्रॅक्शन किंवा सिस्टोली झाल्याच्या नंतर व्हेंट्रिकल रिलॅक्स किती वेळासाठी राहते, व्हेंट्रिकल रिलॅक्स राहते 0.7 सेकंदांसाठी. आपण म्हणतो हार्ट इज अ व्हेरी बिझी ऑर्गन ऑफ अवर बॉडी, बिझिएस्ट ऑर्गन ऑफ अवर बॉडी. ते कंटिन्युअस काम करत राहतं. तसं नाहीये, हार्ट कंटिन्यू काम करत नाही. हार्ट जेवढं काम करतं त्याच्यापेक्षा जास्त आराम करतं, म्हणून तर ते थ्रू आउट द लाईफ चालत राहतं, कंटिन्युअस काम करत नाही. बघा एट्रियाचंच एक्झाम्पल घ्या, एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन दॅट इज द वर्किंग, ते काम आहे त्याचं. किती वेळासाठी काम करतंय, 0.1 सेकंदांसाठी एट्रिया काम करतो, परंतु 0.7 सेकंद एट्रिया काय करतो, आराम करतो. म्हणून एट्रियल सिस्टोलीचा जो टाइम आहे तर तो 0.1 सेकंदांचा असतो, परंतु अपोजिट डायरेक्शनने जर आपण विचार केला तर हा एवढा भाग, या एवढ्या भागामध्ये एट्रियावर कुठेतरी कॉन्ट्रॅक्शन आहे का, नाही. एट्रियाचं काय चाललंय, रिलॅक्सेशन चाललंय. तुम्ही म्हणाल काय बदमाश एट्रिया. जरी एट्रिया रिलॅक्स कंडिशन मध्ये गेला ना, सिस्टोलीच्या नंतर डायस्टोली मध्ये गेला तर एट्रिया रिलॅक्स राहतो, त्याला 0.7 सेकंदांसाठी रिलॅक्स राहावं लागतं, कारण की त्याला ब्लडचं कलेक्शन करून घ्यायचं असतं. कारण की एट्रिया काय झाला पाहिजे, एट्रिया भरला गेला पाहिजे. बॉडीच्या वेगवेगळ्या पार्ट कडून डिऑक्सिजनेटेड ब्लड एट्रियामध्ये येणार आहे आणि लंग्स कडून ऑक्सिजनेटेड ब्लड एट्रियामध्ये येणार आहे. एट्रिया भरल्या गेले पाहिजेत, म्हणजे एट्रियाला भरण्यासाठी 0.7 सेकंदांचा वेळ लागतो, रिकामा होण्यासाठी 0.1 सेकंदांचा वेळही पुरेसा आहे. वर्षभर पूर्ण अभ्यास करतात आणि परीक्षेच्या 3 तासामध्ये घाण करून ठेवतात. भरलं वर्षभर आणि गमावलं एकाच दिवसामध्ये, तीच कंडिशन आहे. म्हणून कुठलीही गोष्ट क्रिएट करण्यासाठी, जमा करण्यासाठी जास्त वेळ लागतो, गमावण्यासाठी 0.1 सेकंद ही पुरेसा आहे. म्हणून आपण जरी विचार केला तरी इथे 0.1 सेकंदांसाठी सिस्टोली असेल आणि 0.7 सेकंदांसाठी काय असेल, एट्रियाची डायस्टोली असेल. इट इज द टाइम फॉर द एट्रियल डायस्टोली. हा पहिला इव्हेंट झाला. पहिला इव्हेंट काय, पहिला इव्हेंट आहे एट्रियल सिस्टोलीचा. कार्डियक सायकल मधला पहिला इव्हेंट आहे तो म्हणजे एट्रियल सिस्टोलीचा. आणि एट्रियल सिस्टोली म्हणजे एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन किती वेळासाठी, 0.1 सेकंदांसाठी. एट्रिया कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेले की पहिला इव्हेंट काय घडतो, ओपनिंग ऑफ दीज एव्ही व्हाल्व अँड ब्लड इज पास्ड इनटू द रिस्पेक्टिव्ह व्हेंट्रिकल्स. नाउ इट इज टाइम फॉर द सेकंड इव्हेंट ऑफ द कार्डियक सायकल. आता दुसरा इव्हेंट घडणार आहे. दुसरा इव्हेंट काय कार्डियक सायकलचा, द सेकंड इव्हेंट ऑफ द कार्डियक सायकल इज द कॉन्ट्रॅक्शन ऑफ व्हेंट्रिकल्स.
आता काय होतं, आता व्हेंट्रिकल जे आहे तर त्या व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन सुरू होतं. आपल्याला माहित आहे पहिले एट्रिया कॉन्ट्रॅक्शन मध्ये जातात, मग व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्शन मध्ये जातात. आता व्हेंट्रिक्युलर सिस्टोली, दिस इज द सेकंड इव्हेंट. आता दुसरा इव्हेंट काय असणार आहे, दुसरा महत्वाचा इव्हेंट असणार आहे व्हेंट्रिक्युलर सिस्टोली. Ventricular systole, that means the contraction of ventricles. We know that when the SA node initiate the wave of contraction, that wave of contraction within 0.03 seconds passed on the AV node. AV node delay that wave of contraction for 0.1 second. That is the time for the atrial systole. Then this wave of contraction from AV node pass towards the AV bundle. ते कुठे जात आहे, ते एव्ही बंडल कडे जात आहे बाय इन्क्रीजिंग इट्स स्पीड, अँड इट्स स्पीड इज 1.5 to 4 मीटर पर सेकंड. ही त्याची स्पीड असणार आहे. अँड व्हेन दिस वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन इज स्प्रेड ऑन बोथ व्हेंट्रिकल, ज्यावेळेला ही वेव ऑफ कॉन्ट्रॅक्शन त्या व्हेंट्रिकलच्या वॉल मध्ये स्प्रेड होणार आहे, देन द सिस्टोली ऑर द कॉन्ट्रॅक्शन ऑफ द व्हेंट्रिकल इज स्टार्टेड. And ventricle always undergoes contraction from downward to upward. खालून वर त्यांचं कॉन्ट्रॅक्शन जे आहे तर ते कॉन्ट्रॅक्शन हे होणार आहे. Ventricles always undergoes contraction from downward to upward. When both these ventricles undergoes contraction simultaneously, then the pressure is applied on the blood which is present here in the ventricles. इथे प्रेझेंट असणारे जे ब्लड आहे त्या ब्लडवर प्रेशर अप्लाय केलं जाईल. आणि ज्यावेळेला ब्लडवर प्रेशर अप्लाय केलं जातं, दिस ब्लड इज फोर्स इन द अपवर्ड डायरेक्शन, ते वर ढकललं जातं. नाउ द फर्स्ट अँड व्हेरी इम्पॉर्टंट इव्हेंट इज टेक्स प्लेस, अँड दॅट इव्हेंट इज द क्लोजिंग ऑफ these AV valves. These AV valves, that is the tricuspid valve and bicuspid valves, are completely closed. त्या पूर्णतः बंद करून टाकल्या जातात. कारण की ह्या ज्या ओपन झालेल्या व्हाल्व असणार आहेत, विच ओपन्स इनटू द व्हेंट्रिकल, आणि खालून येणारे जे ब्लड आहे तर यांच्यावर एक प्रेशर अप्लाय करतं आणि ह्या व्हाल्व वर ढकलल्या जातात. जर का ह्या दोनही व्हाल्व वर ढकलल्या गेल्या तर ह्या काय झाल्या, ह्या क्लोज झाल्या. खालून येणारे ब्लड ह्या व्हाल्वला काय करून टाकतं, यांना बंद करून टाकतं. सो ब्लड नेव्हर फ्लो इन बॅक गिअर. ब्लड पुन्हा बॅक गिअर मध्ये कधीच फ्लो होणार नाही. व्हेंट्रिकल मधून एट्रिया मध्ये ब्लड येईल का, येणार नाही. का, दरवाजे काय करून टाकले, बंद करून टाकले. बट द ब्लड इज अंडर द टेन्शन. या ब्लडवर एक प्रेशर असणार आहे, कारण की व्हेंट्रिकल काय व्हायली, कॉन्ट्रॅक्शन मध्ये चालली. सो दिस ब्लड अप्लाय प्रेशर ऑन दी सेमिल्युनार व्हाल्व्स which are present at the origin of the pulmonary trunk at the right side and systemic aorta at the left side. There is the presence of semilunar valve. आणि ह्या ज्या सेमिल्युनार व्हाल्व आहेत, ह्या सेमिल्युनार व्हाल्व वर एक प्रेशर जे आहे ते प्रेशर अप्लाय केलं जाईल. and when the pressure is applied on this semilunar valve, now the semilunar valves get open. सेमिल्युनार व्हाल्व काय होणार आहेत, सेमिल्युनार व्हाल्व ह्या ओपन होणार आहेत. अँड ब्लड फ्रॉम right ventricle is passed into the pulmonary aorta, and blood from the left ventricle passed into the systemic aorta. इथे असणारे जे ब्लड आहे तर ते ब्लड बाहेर पास केलं जाईल. आपण जर आता इथे हार्टला पॉज केलं तर काय कंडिशन पाहायला मिळतं. आपण आता इथे हार्टला काय करूयात, इथे हार्टला आपण पॉज करूयात. व्हिडिओ चालला होता आपला, आपण त्याला थांबवूयात. आपण जर इथे व्हिडिओ थांबवला तर आपल्याला महत्वाची गोष्ट लक्षात येते की सुरुवातीला कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेलेल्या ज्या काही व्हेंट्रिकल्स होत्या त्या व्हेंट्रिकल्स काय व्हायला लागल्या, आता त्या रिलॅक्सेशन मध्ये जात आहेत. ह्या रिलॅक्स होत चाललेल्या व्हेंट्रिकल्स पाहायला मिळतात. एट्रिया जे आहे तर ह्या एट्रिया काय चालल्यात, एट्रिया चालल्यात रिलॅक्सेशन मध्ये. आणि व्हेंट्रिकल जे आहे तर ह्या व्हेंट्रिकल्स गेल्यात कॉन्ट्रॅक्शन मध्ये. दिस व्हेंट्रिकल्स आर इन कॉन्ट्रॅक्शन. ह्या ज्या व्हेंट्रिकल आहे त्या व्हेंट्रिकलचं काय झालं, ह्या व्हेंट्रिकलचं झालं कॉन्ट्रॅक्शन. व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन झालं की पहिली इव्हेंट काय घडली, ट्रायकस्पिड आणि बायकस्पिड व्हाल्व काय झाल्या, क्लोज झाल्या. दिस इज ट्रायकस्पिड व्हाल्व, हिअर इज द प्रेझेन्स ऑफ बायकस्पिड व्हाल्व. दिस व्हाल्व्स गेट क्लोज, या बंद झाल्या. सेमिल्युनार व्हाल्व्सचं काय झालं, सेमिल्युनार व्हाल्व ओपन झाल्या. मग व्हेंट्रिक्युलर सिस्टोली मधल्या महत्वाच्या इव्हेंट काय आहेत, क्लोजिंग ऑफ
AV valve and opening of semilunar valve. Ventricles are in contraction and atria already relax. Atria जे आहेत तर त्या ऑलरेडी रिलॅक्स होऊन बसल्यात आणि व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेलेले आहेत. ह्या इव्हेंट्स आहेत ज्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. आता इथे प्रेझेंट असणाऱ्या ह्या ज्या व्हेंट्रिकल्स आहेत, ह्या व्हेंट्रिकल्सला सिस्टॉली मध्ये किती वेळ मिळतो? What is the time required for the ventricular systole? And that time for the ventricular systole is 0.3 seconds. बघा, एट्रियल सिस्टॉली साठीचा जो टाइम होता दॅट इज 0.1 सेकंद आणि व्हेंट्रिक्युलर सिस्टॉली साठीचा जो टाइम आहे दॅट इज 0.3 सेकंद. तो किती आहे? 0.3 सेकंदांचा वेळ. Here in this cycle the inner circle represents the atria and this dark portion represents the atrial systole. हे एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन दाखवतं. किती वेळासाठी? 0.1 सेकंदांसाठी. एट्रियल सिस्टॉली झाल्याच्या नंतर व्हेंट्रिक्युलर सिस्टॉली सुरू होत आहे, म्हणून इथून आपण त्याला सुरुवात केलं. 1, 2, 3, 0.1, 0.2, 0.3. ओके, म्हणजे 0.3 सेकंदांसाठी व्हेंट्रिकल जे आहे तर त्या व्हेंट्रिकलचं काय होणार आहे? कॉन्ट्रॅक्शन, म्हणजेच काय? सिस्टॉली. आता जर आपण फक्त व्हेंट्रिकलचा विचार केला तर व्हेंट्रिकलला कॉन्ट्रॅक्शन मध्ये वेळ मिळतो 0.3 सेकंदांचा. दॅट इज द टाइम ऑफ व्हेंट्रिक्युलर सिस्टॉली. मग व्हेंट्रिक्युलर डायस्टॉलीचा वेळ काढता येईल का? येस, व्हेंट्रिक्युलर डायस्टॉलीचा वेळ काढता येतो. म्हणजे व्हेंट्रिकल किती वेळासाठी रिलॅक्स राहतात? त्यांचं रिलॅक्सेशन हे किती वेळांसाठीचं असणार आहे? त्यांचं रिलॅक्सेशन असणार आहे 1, 2, 3, 4, 5, 0.5 सेकंड्स. 0.5 सेकंदांसाठी व्हेंट्रिकल रिलॅक्सेशन मध्ये राहतात. आपण म्हणतो हार्ट इज व्हेरी बिझिएस्ट ऑर्गन ऑफ आवर बॉडी. बघा, काम केलं 0.3 सेकंद आणि आराम केला 0.5 सेकंद. व्हेंट्रिकल पण बदमाश आहे. म्हणजे व्हेंट्रिकल दाखवतात तुम्हाला मी किती काम करतोय आणि मी किती काम करतोय, पण 0.3 सेकंदांसाठीच काम करतात. 0.8 सेकंदांपैकी व्हेंट्रिक्युलर सिस्टॉली रिमेन फॉर 0.3 सेकंड अँड रिमेनिंग 0.5 सेकंड्स आर द टाइम फॉर व्हेंट्रिक्युलर डायस्टॉली. तो टाइम कशासाठी आहे? तो रिलॅक्सेशनचा टाइम आहे. रिलॅक्सेशन म्हणजे काय? कुठेच व्हेंट्रिकलवर वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन प्रेझेंट नसते. वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन किती वेळासाठी असेल? 0.3 सेकंदांसाठी असेल. म्हणजे आपण जर एकंदरीत आता विचार केला सिस्टॉलीचा, मग एट्रियल सिस्टॉली असू द्या किंवा व्हेंट्रिक्युलर सिस्टॉली असू द्या, हाफ टाइम निघतो इथे, अर्धा वेळ. हा अर्धा जर वेळ बघितला आपण इथे तर या अर्ध्या वेळामध्ये हार्टच्या कुठल्या ना कुठल्या चेंबरवर कॉन्ट्रॅक्शन हे होतच. बरोबर? म्हणजे 0.8 सेकंदांपैकी 0.4 सेकंद हा जो वेळ आहे, ह्या वेळामध्ये हार्टच्या कुठल्या ना कुठल्या चेंबरवर कॉन्ट्रॅक्शन होतं. पहिल्या 0.1 सेकंदांमध्ये एट्रियावर कॉन्ट्रॅक्शन होतं, नंतरच्या 0.3 सेकंदांवर इथे दिसतं. फर्स्ट 0.1 सेकंद एट्रिया इज इन कॉन्ट्रॅक्शन, नेक्स्ट 0.3 सेकंद व्हेंट्रिकल्स आर इन कॉन्ट्रॅक्शन. म्हणजे या हाफ टाइम मध्ये हिअर इज द प्रेझेन्स ऑफ सिस्टॉली. इथे काय प्रेझेंट आहे? इथे सिस्टॉली प्रेझेंट आहे. अँड दिस हाफ टाइम, आता हा अर्धा वेळ बघा या सायकलचा, हा काय आहे? हा आहे 0.4 सेकंदांचा वेळ. आता उरलेले 0.4 सेकंद, 1, 2, 3, 4. इथे बघा तुम्ही, एट्रिया बघा किंवा व्हेंट्रिकल बघा. आतलं सर्कल आहे एट्रियाचं, कुठे दिसतं वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन? नाही. व्हेंट्रिकलचं बघा, कुठे दिसतं वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन? नाही, कुठेच नाही. 0.4 सेकंदांचा जो रिमेनिंग टाइम आहे इकडचा, हा या डायग्राम मधला, तर याच्यामध्ये तुम्हाला हार्टच्या कुठल्या चेंबरवर कुठलीच वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन पाहायला मिळत नाही. एट्रियाज आर ऑल्सो डायस्टॉलिक अँड व्हेंट्रिकल्स आर ऑल्सो इन डायस्टॉलिक कंडिशन. एट्रिया पण रिलॅक्स आहेत आणि व्हेंट्रिकल जे आहेत तर त्या व्हेंट्रिकल सुद्धा रिलॅक्स कंडिशन मध्ये आहेत. अँड इट इज कॉल्ड जनरल पॉज ऑफ द हार्ट और इट इज कॉल्ड जॉइंट डायस्टॉली. याला काय म्हणतात? याला जॉइंट डायस्टॉली असं म्हणलं जातं. जॉइंट डायस्टॉली म्हणजे काय हो? की दोघांनी मिळून आराम करणे. एट्रिया पण आराम करतो आणि व्हेंट्रिकल जे आहे तर त्या व्हेंट्रिकल सुद्धा आराम करतात. दोघांनी मिळून आराम करण्याचा वेळ दॅट इज कॉल्ड जनरल पॉज ऑफ द हार्ट. अँड जनरल पॉज ऑफ द हार्ट इज फॉर 0.4 सेकंड्स.
तो किती वेळासाठी असतो? तो 0.4 सेकंदांसाठी हार्टचा जनरल पॉज असतो. अँड दिस इज द थर्ड इव्हेंट विच इज प्रेझेंट इन अवर कार्डियक सायकल. कार्डियक सायकलची तिसरी इव्हेंट काय? तर तिसऱ्या इव्हेंटला आपण म्हणतो जनरल पॉज ऑफ द हार्ट. जनरल पॉज. अँड वी नो दॅट पॉज म्हणजे काय? हे काय मी बोलता बोलता थांबलो ना मध्ये, दॅट इज द पॉज. काम करता करता एकदम थांबणे त्याला काय म्हणतो आपण? त्याला पॉज म्हणतो. म्हणजे हार्ट सुद्धा थांबतं, काहीच करत नाही. आता कुठेच वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जी आहे तर ती नाहीये, त्याला जनरल पॉज ऑफ हार्ट म्हणलं जातं. ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ऍज अ जॉईंट डायस्टॉली. यालाच जॉईंट डायस्टॉली असं म्हणलं जातं. इन दिस जॉईंट डायस्टॉली all the four chambers of the heart are present in relaxed condition. जी पहिलीच कंडिशन आपण गृहीत धरली होती. In this joint diastole, atrias are already relaxed. त्या आधीच रिलॅक्स होऊन बसलेले असतात. कारण की ज्यावेळेस व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन सुरू असतं त्यावेळेस एट्रिया काय झालेले असतात? तो रिलॅक्स होऊन बसलेले असतात. बघा इथे ज्या वेळेला हे एट्रियाचं व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन सुरू झालं त्यावेळेस एट्रिया काय झाली? हो, एट्रिया ऑलरेडी रिलॅक्स होऊन बसलेली असते आणि मग पुन्हा ती व्हेंट्रिकल सोबतही आराम करते. तर ह्या जॉईंट डायस्टॉली किंवा जनरल पॉज मध्ये ज्यावेळेस एट्रिया ऑलरेडी रिलॅक्स होऊन बसलेले आहेत त्यावेळेस एट्रियाची फिलिंग सुरू असते. व्हेंट्रिकल्स कॉन्ट्रॅक्शन मधून बाहेर पडल्या की एट्रियामध्ये जमा झालेलं ब्लड दमादमाने कुठे येणार आहे? ते व्हेंट्रिकल्स मध्ये पास केलं जाणार आहे. जवळपास 70% ब्लड एट्रियामधून व्हेंट्रिकल मध्ये तसंच आणलं जातं आणि मग परत एसए नोड वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जनरेट करेल. ती एव्ही नोड वर जाईल. एव्ही नोड कडून परत ती खाली पास केल्या जाईल. वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन जनरेट झाली की एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन सुरू होतं. ती खाली गेली की व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन सुरू होतं. सेकंड कार्डियक सायकल जी आहे तर ती सेकंड कार्डियक सायकल पुन्हा सुरू होते. एकानंतर एक ह्या ज्या सायकल आहेत त्या सायकल कंटिन्युअसली चालत राहतात. इन वन सायकल देर इज अ प्रेझेन्स ऑफ हाऊ मेनी इव्हेंट्स नाव? 3 इव्हेंट्स. एका कार्डियक सायकल मध्ये 3 इव्हेंट असतात. एक कार्डियक सायकल किती वेळाची असते? तर एक कार्डियक सायकल असते 0.8 सेकंदांची आणि या 0.8 सेकंदाला आपण परत 3 भागांमध्ये डिव्हाइड करणार आहोत. 0.8 सेकंदांना 3 भागांमध्ये डिव्हाइड करायचं. कसे भाग पडले? पहिला भाग पडला 0.1 सेकंदांचा. तो कोणाचा होता? एट्रियाच्या कॉन्ट्रॅक्शनचा होता. दुसरा भाग पडला 0.3 सेकंदांचा. तो कोणाचा होता? व्हेंट्रिकलच्या कॉन्ट्रॅक्शनचा होता. तिसरा भाग कुठला पडला? जॉईंट डायस्टॉली किंवा हार्टचा जनरल पॉज. अशी कंडिशन की जिच्यामध्ये हार्टच्या कुठल्याही चेंबरवर वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन आपल्याला पाहायला मिळत नाही. दॅट इज द जनरल पॉज. आणि जनरल पॉज मध्ये जर आपण हार्टला पॉज केलं, तो व्हिडिओ चालत होता आणि जनरल पॉज मध्ये आपण एकदम हार्टला थांबवलं. जर आपण हार्टला जनरल पॉज मध्ये थांबवलं तर आपल्याला लक्षात येतं हार्टच्या कुठल्याच चेंबरवर वेव्ह ऑफ कॉन्ट्रॅक्शन नाहीये. ऑल द चेंबर ऑफ हार्ट आर रिलॅक्स. एव्ही व्हाल्व ज्या आहेत तर त्या थोड्याशा ओपन झालेल्या आहेत कारण की एट्रियामधून ब्लड व्हेंट्रिकल्स मध्ये येतंय. परंतु सेमिल्युनार व्हाल्व ज्या आहेत तर त्या काय? त्या कम्प्लिटली क्लोज आहेत. ज्या वेळेला एव्ही व्हाल्व क्लोज असतात त्यावेळेस सेमिल्युनार व्हाल्व काय झालेले असतात? त्या ओपन झालेल्या असतात. म्हणजे जनरल पॉज मध्ये आपण जर व्हाल्वचं स्टेटस बघितलं तर एव्ही व्हाल्व थोड्याशा ओपन परंतु सेमिल्युनार व्हाल्व पूर्णतः काय असणार आहेत? त्या क्लोज कंडिशन मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अँड दॅट इज कॉल्ड ॲज द जनरल पॉज ऑफ द हार्ट. जनरल पॉज इज अ सच अ कंडिशन इन विच ऑल द चेंबर्स ऑफ हार्ट आर प्रेझेंट इन diastolic condition. No wave of contraction is present on any chamber of the heart. ती कुठल्याच चेंबरवर प्रेझेंट नसते. आपल्याला माहिती आहे आपण आपल्या हातांचा उपयोग जो आहे ना तर तो कशासाठी करतो? तर हातांचा उपयोग करतो आपण हार्टची ऍक्टिव्हिटी दाखवण्यासाठी. सिंपलशी गोष्ट आहे. दिस वन इज एट्रिया. हे वरचे चेंबर्स आहेत तुमच्या हार्टचे. दिस वन आर लोअर चेंबर्स. आता सुरुवातीची कंडिशन ही घेतली होती आपण की हार्टचे जे सगळे चेंबर्स आहेत ते कुठल्या कंडिशन मध्ये होते? ते रिलॅक्स कंडिशन मध्ये होते. एखाद्या जर नाही आठवल्या 3 इव्हेंट तर परीक्षेत करून पहा. तुमच्याच हातामध्ये आहे तुमचं हार्ट. याच्या ऍक्टिव्हिटी तुम्हालाच करून बघता येतात. सगळ्यात पहिली इव्हेंट असणार आहे ती आपण काय घेतली होती? तर ती आपण सगळे चेंबर रिलॅक्स कंडिशन मध्ये घेतले होते. बघा एट्रिया रिलॅक्स,
व्हेंट्रिकल इज ऑल्सो रिलॅक्स. एट्रिया मधून थोडं थोडं ब्लड कुठे भरल्या चाललंय? व्हेंट्रिकल्स मध्ये भरल्या चाललंय. When the atrias are filled by the deoxygenated and oxygenated blood, now the atrias undergoes contraction because SA node initiate the wave of contraction which spread on both atria simultaneously, and atrias undergoes contraction. For how much time? Only for 0.1 seconds. हे 0.1 सेकंदांसाठीचं कॉन्ट्रॅक्शन आहे. इथे हार्टला पॉज केला आपण. काय दिसतंय? व्हेंट्रिकल कशा आहेत? रिलॅक्स. एट्रिया कशा आहेत? कॉन्ट्रॅक्शन मध्ये. एव्ही व्हाल्व कशा आहेत? ओपन. सेमिल्युनार व्हाल्व कशा आहेत? क्लोज. 0.1 सेकंदांचा वेळ संपला. एट्रिया अंडरगोज रिलॅक्सेशन स्लोली. दमादमाने रिलॅक्सेशन मध्ये चाललंय. Now it is time for the ventricular contraction because the wave of contraction from AV node pass towards the AV bundle to Purkinje fibers to the cardiac muscles, and ventricles undergoes contraction simultaneously from downward to upward. Now ventricles are in contraction. Ventricle कशा आहेत contraction मध्ये? तिथे हार्टला पॉज करूयात आपण. हे हार्टला पॉज केलं. एट्रिया कशा आहेत? रिलॅक्स. व्हेंट्रिकल कशा आहेत? कॉन्ट्रॅक्शन मध्ये. व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्शन मध्ये गेल्या की पहिला इव्हेंट घडतो तो म्हणजे क्लोजिंग ऑफ एव्ही व्हाल्व, ओपनिंग ऑफ सेमिल्युनार व्हाल्व, अँड ब्लड इज पास्ड इनटू मेजर आर्टरीज. इथे हार्टला आपण पॉज केलं होतं. हे किती वेळासाठी राहणार आहे व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन? व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन राहणार आहे 0.3 सेकंदांसाठी. आणि 0.3 सेकंदांच्या नंतर व्हेंट्रिकलचं काय होतं? व्हेंट्रिकल्स ऑल्सो अंडरगोज रिलॅक्सेशन. आता व्हेंट्रिकल जे आहे तर त्या दमादमाने रिलॅक्सेशन मध्ये चालल्या. परंतु ज्यावेळेस व्हेंट्रिकल रिलॅक्सेशन मध्ये जात असतात, एट्रियाज आर ऑलरेडी रिलॅक्स. एट्रिया आधीच रिलॅक्स होऊन बसल्या होत्या. आता दमादमाने व्हेंट्रिकल काय होणार आहे? ही रिलॅक्सेशन मध्ये जाणार आहे. आणि ज्यावेळेला व्हेंट्रिकल रिलॅक्सेशन मध्ये जाते त्यावेळेस एक महत्वाचा इव्हेंट घडतो, दॅट इज द क्लोजिंग ऑफ सेमिल्युनार व्हाल्व. काय होतात? बंद होतात. आता आपण इथे हार्टला पॉज करूयात. आता हार्टला परत एकदा पॉज केलं. बघा बरं, एट्रिया सुद्धा रिलॅक्स आहेत आणि व्हेंट्रिकल सुद्धा रिलॅक्स आहेत. ते किती वेळासाठी मिळून आराम करणार आहेत? 0.4 सेकंदांसाठी हे मिळून आराम करणार आहेत. दॅट इज कॉल्ड जनरल पॉज ऑफ द हार्ट. हा झाला हार्टचा जनरल पॉज. पुन्हा आता दुसरी कार्डियक सायकल सुरू होईल. काय होईल? एट्रियाचं कॉन्ट्रॅक्शन. एट्रिया रिलॅक्सेशन मध्ये व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन. व्हेंट्रिकल्स ऑल्सो अंडरगोज रिलॅक्सेशन. एट्रिया ऑलरेडी रिलॅक्स. जनरल पॉज. ही झाली दुसरी सायकल. त्याच्यानंतर परत तिसरी सायकल जी आहे तर ही तिसरी सायकल सुरू झाली. ओके. तिसऱ्या सायकल मध्ये सुद्धा हा आला जनरल पॉज. पुन्हा चौथी सायकल सुरू झाली की, आणि ही ऍक्टिव्हिटी जी आहे तर ही ऍक्टिव्हिटी कंटिन्युअसली काय होत राहणार आहे? ही कंटिन्युअसली रन होत राहणारी ऍक्टिव्हिटी असणार आहे. असं नाही होणार. असं झालं की तुम्ही संपलात. असं होतंय का? नाही. एक कॉन्ट्रॅक्शन, रिलॅक्सेशन, परत व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन, रिलॅक्सेशन, दोघांनी मिळून आराम करायचा. दोघ जण एकूण एकाला सांगत असतात, बघ तू किती काम केलं, बघ मी किती काम केलं. एट्रिया गर्वाने सांगते 0.1 सेकंद. व्हेंट्रिकल म्हणते अबे 0.3 सेकंद. आणि दोघं जण म्हणतात आपण खूप काम केलं, 0.4 सेकंदासाठी आराम करूयात. आणि दोघेही 0.4 सेकंदांसाठी मिळून आराम करतात. आणि 0.8 सेकंदांचा जो वेळ आहे तो वेळ कंप्लीट होतो. एक कार्डियक सायकल झाली. याच्यावर आपल्याला त्याची डेफिनेशन करता येते. मी तुम्हाला कार्डियक सायकलची डेफिनेशन नव्हती सांगितली, याच्यावरून तुम्हाला डेफिनेशन करता येते. काय डेफिनेशन करता येईल? द सायक्लिक इव्हेंट्स, रेग्युलर सायक्लिक इव्हेंट्स विच टेक्स प्लेस ड्युरिंग वन हार्टबीट. एक हार्टबीट होत असताना ज्या रेग्युलर सायक्लिक इव्हेंट्स होतात, दीज सायक्लिक इव्हेंट्स आर नोन ॲज कार्डियक सायकल. बरोबर आहे ना? ह्या सायक्लिक इव्हेंटच आहेत ना. द सायक्लिक इव्हेंट्स विच टेक्स प्लेस इन वन हार्टबीट is called cardiac cycle. How many events takes place? 3 events, and these events always alter with each other. Atrial systole, ventricular systole, joint diastole, again atrial systole. हे सारख्या इव्हेंट्स घडत राहतात. ज्या इव्हेंट सायक्लिक मॅनरने होतात, एक हार्ट बीट होत असताना, these events are called as cardiac cycle. त्याला काय म्हणतात? त्याला कार्डियक सायकल म्हणलं जातं. हे तर होतं कार्डियक सायकलच्या बाबतीत. काय झालं? इथे फक्त 3 इव्हेंट जे आहेत तर त्या 3 इव्हेंट्स घडल्या.
याच्यातली थोडीशी वेगळी आकडेवारी जी आहे ना, तर ती वेगळी आकडेवारी आपण काढूयात. एट्रियल सिस्टोलीचा टाइम किती? 0.1 सेकंद. व्हेंट्रिक्युलर सिस्टोलीचा टाइम किती? आणि याच्या अपोजिट ऍक्टिव्हिटी जर आपण शोधून काढला तर अपोजिट ऍक्टिव्हिटी कुठली हो? डायस्टॉली म्हणजे रिलॅक्सेशन. मग जर का एट्रियाची सिस्टॉली ही 0.1 सेकंदांसाठी असेल तर त्याची डायस्टॉली किती वेळाची? 0.7 सेकंदांची. ओके. जर व्हेंट्रिकलची सिस्टॉली 0.3 सेकंदांची असते तर डायस्टॉली 0.5 सेकंदांची. आणि दोघं जण मिळून जी जॉईंट डायस्टॉली करतात, जॉईंट डायस्टॉली, तर ही जॉईंट डायस्टॉली किती वेळाची असेल? 0.4 सेकंदांची असेल. जॉईंट डायस्टॉली इज फॉर 0.4 सेकंद. आणि काम किती वेळ केलं यांनी? 0.4 सेकंद सिस्टॉली आणि 0.4 सेकंद डायस्टॉली. म्हणजे 0.1 प्लस 0.03 प्लस 0.04 इज इक्वल टू 0.8 सेकंद. हा वेळ मिळतो आपल्याला. परंतु जर आपण यांची बेरीज केली तर किती येते? 7 आणि 5 12, 13, 14, 15, 16. बरोबर आहे. म्हणजे किती? 1.6 सेकंद. अरे दुपटीने वेळ वाढला. आता कन्फ्युजन असतं आपलं की एक कार्डियक सायकल तर 0.8 सेकंद मध्ये कंप्लीट होत आहे, पण याच ऍक्टिव्हिटीची जर आपण अपोजिट ऍक्टिव्हिटी शोधून काढली तर वेळ तर दुप्पट चालला. इथे वेळ किती लागतोय? दुप्पट लागतोय. 1.6 सेकंद लागतायत आहे ना. पण कार्डियक सायकलला वेळ किती पाहिजे? 0.8 सेकंदांचा पाहिजे. हाऊ इट इज पॉसिबल? बघा ना, क्लिअर कट मी तुमच्या समोर मांडलंय. एट्रियाच्या सिस्टॉलीसाठी 0.1 सेकंदांचा वेळ लागतो. व्हेंट्रिकलच्या सिस्टॉलीसाठी 0.3 सेकंदांचा वेळ लागतो. परंतु आपल्याला माहिती आहे एका कार्डियक सायकलचा वेळ किती असतो? 0.8 सेकंदांचा. त्याच्यापैकी 0.1 सेकंद जर याला कॉन्ट्रॅक्शन मध्ये तर रिलॅक्सेशन 0.7. 0.3 सेकंद जर कॉन्ट्रॅक्शन मध्ये तर रिलॅक्सेशनचा टाइम किती झाला? 0.5 झाला. बरोबर आहे का नाही? आणि दोघांनी मिळून परत आराम केला तो किती? 0.4 सेकंदांचा आराम केला. म्हणजे एकंदरीत वेळ किती गेला? 1.6 सेकंदांचा वेळ गेला. मग आता कार्डियक सायकलला ऍक्च्युअली टाइम 0.8 सेकंद लागतो का 0.6 सेकंद? 1.6 सेकंद लागतो. किती लागतो नेमका? 0.8 सेकंद तर आपल्याला माहितच आहे, कारण की पुस्तकाने पण दिलं. ही व्हॅल्यू कुठे दिली आपल्याला? कोणीच दिली नाही. ही आपण शोधून काढली उगीच्या उगीच. आगाऊपणा केला आपण झालो थोडंसं कन्फ्यूज. आता कन्फ्यूज व्हायचीच गरज नाही. बिकॉज ऑल दीज ऍक्टिव्हिटीज आर ओव्हरलॅप्ड विथ इच अदर. ह्या काय झाल्यात? ह्या सगळ्या ओव्हरलॅप झाल्यात. बघा ओव्हरलॅपिंग कशी आहे. ज्या वेळेला एट्रियाची सिस्टॉली झाली त्यावेळेस व्हेंट्रिकल कशी होती? रिलॅक्स होती. म्हणजे हा सेकंद तर काय झाला? एकूण एकावर ओव्हरलॅप झाला. ज्या वेळेला इथे एट्रियाचं रिलॅक्सेशन सुरू होतं त्यावेळेस व्हेंट्रिकलचं काय सुरू होतं? कॉन्ट्रॅक्शन सुरू होतं. म्हणजे हा टाइम काय झाला? एकूण एकावर ओव्हरलॅप झाला. आणि इथे जो टाइम आहे तर हा टाइम मात्र वेगळा पाहायला मिळतो आपल्याला. दोघांनी मिळून केलेला आराम आहे. हा सुद्धा एकूण एकावर ओव्हरलॅप झालेलाच टाइम आहे. जरी तुम्हाला इथे 1.6 उत्तर येत असेल 1.6 सेकंद, 1.6 डिवायडेड बाय 2 इव्हेंट्स. इव्हेंट 2 आहेत ना. कुठल्या कुठल्या 2 इव्हेंट येतो? सिस्टॉली आणि डायस्टॉली. बघा नावं लिहिले या 2 इव्हेंटचे. या 2 मुख्य इव्हेंट आहेत. सिस्टॉली म्हणजे कॉन्ट्रॅक्शन आणि डायस्टॉली म्हणजे रिलॅक्सेशन. हार्टचं कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन होत असतं. सो इव्हेंट 2. सो 1.6 डिवायडेड बाय 2 इज इक्वल टू 0.8 सेकंद. परत तेच उत्तर आलं. टाइम जर आपण सेपरेट कॅल्क्युलेट केला तर दुप्पट वेळ लागल्यासारखा वाटतो आपल्याला. पण इथे ह्या सगळ्या इव्हेंट एकूण एकावर कशा असतात? त्या ओव्हरलॅप झालेल्या असतात. सेपरेट इव्हेंट चालत नाहीत. ओव्हरलॅपिंग इव्हेंट आहेत. म्हणून याच्यासाठी लागणारा टाइम पिरियड आहे हा 0.8 सेकंदांचा. अशा पद्धतीने ही आहे तुमची कार्डियक सायकल.